तर नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो थर्ड पार्टमध्ये. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे एक फार्म हाऊस आहे. बघा, हे फार्म हाऊस आहे. तर आम्ही काल रात्री इथे येऊन स्टे केलं. सो आता आम्ही सगळे झोपून उठलोत आणि रात्र त्या दिवशी ट्रॅव्हलिंग करूमुळे आम्हाला जास्त झोप भेटली नव्हती. सो आता आम्ही चाललो आहे घरी, निघालो आहे. सो आता काल त्या दिवशी रात्रीचं एवढं तुम्हाला दाखवता आलं नाही ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग, कारण की रात्रीच्या टाईम होतं तर काय दाखवता येत नव्हतं. सो आता तुम्ही बघू शकता मागे माझ्या सगळं कोंबडी आहेत खूप सारे. किती सारे कोंबडे आहेत आणि छानसा एकदम फार्म हाऊस आहे हा. वरती टेरेससुद्धा आहे, इथे खाली रूम्स आहेत आणि इथे बाईक्स आम्ही लावले. इथे पोल्ट्री फार्म आहे बघा, बघू शकता. सो आतमध्ये सगळे रेडी होतं. तुम्हाला दाखवतो आतमधलं काय दृश्य कसे होते, सगळे झोपलेले वगैरे तुम्हाला दाखवतो. हे सगळे इथे आहेत रेडी होते. इथे अक्षय बसल्याचा भाऊ आहे आणि बसले सगळे गाद्या वगैरे टाकलेले होते का. असं सगळे आपल्या गाड्या काढतात म्हणजे बघताच गाड्या आला ना. गाड्या बँडेज आहे दिला, एक होतं. सो आता आम्ही निघू. एक होतं दिलं मी. हां, सो आता आम्ही निघणार इथून थोड्या टायमाला 5-10 मिनिटात. सो सगळं आता आम्ही निघालो आहेत. बाईक सगळ्यांनी काढल्या आहेत. बागदा तो निघाला फार्म हाऊस आहे मागे आणि सगळ्यांनी बाईक काढले आहेत. आता मी बसलोय नाश्ता करायला. तर इथे नाश्ता करू. इथून डायरेक्ट आम्ही जाऊ मुंबईला. गाड्या लावू. आता इथे सगून आहे आपला रायडर. स्वेटर पण उलटा घातलं ना वाटतं. अरे काढ, पाऊस कुठे आहे. सो आता आम्ही निघालो आता मुंबईला आणि आता इथून जाणार डायरेक्ट मुंबईला. आता नॉनस्टॉप मुंबईला जाणार. सो आता आम्ही रेडी आहे, सगळे नाश्ता वगैरे करून झालेला आहे.
सो आम्ही आता पनवेलच्या पुढे आलो आहोत आणि आता माझी मोबाईलची बॅटरी पण लो आउट आली आहे. सो नवीन ब्लॉग येईपर्यंत बाय बाय, टाटा, टेक केअर.